नमस्कार, मी राधिका द रॉयल टेस्टमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण सोया मंचुरियन चिल्ली कशी बनवायची ते बघणार आहोत. सोया चंक चिल्ली किंवा सोया मंचुरियन चिल्ली हे सगळ्यांनाच आवडणारा पदार्थ आहे, कारण या पदार्थामध्ये वेगवेगळे सॉसेस वापरले जातात, वेगवेगळ्या भाज्या वापरल्या जातात. स्पायसी आणि चटपटीत खायला तर सर्वांनाच आवडते. सोया मंचुरियन चिल्ली बनवायला अतिशय सोपी आहे. कमी साहित्यांमध्ये अगदी झटपट म्हणजे 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होते. वेळ वाया न घालवता हेल्दी आणि टेस्टी सोया मंचुरियन चिल्ली बनवायला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सोया मंचुरियन चिल्ली बनवण्यासाठी पातेल्यात मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं. मीठ विरघळल्यानंतर आणि पाण्याला छान उकळी आल्यानंतर यामध्ये 1 वाटी सोया चंक्स टाकायचे किंवा याला आपण सोयाबीन वडी सुद्धा म्हणतो. सोयाबीन वडी पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. पाण्यामध्ये टाकल्यानंतर अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये ह्या वड्या छान फुलतात. तुम्हाला ह्या वड्या उकळून घ्यायच्या नसतील तर थंड पाण्यामध्ये जवळपास 15 ते 20 मिनिट भिजत सुद्धा ठेवू शकता. भिजत ठेवल्यामुळे सुद्धा वड्या छान फुलतात. तर मी जवळपास 2 मिनिट याला शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता वड्या मस्त फुललेल्या आहेत. गॅस बंद करू आणि गाळणीने शिल्लक राहिलेलं पाणी गाळून घेऊ. इथे मी सोया वडी एका गाळणीत काढून घेतलेली आहे. याला लवकर थंड होण्यासाठी यावरती थंड पाणी टाकायचं आणि याला थंड करून घ्यायचं. सोया वडी पूर्ण थंड झाल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवलं याप्रमाणे यामधलं एक्स्ट्राचं पाणी पिळून घ्यायचं. ही स्टेप करणं खूप महत्त्वाचं आहे. याच पद्धतीने मी सर्व वड्यामधलं पाणी पिळून घेते. सर्व सोया वडीमधलं पाणी मी पिळून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. नंतर अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची. ही मी रंग येण्यासाठी वापरलेली आहे. तुमच्याकडे ही नसेल तर तुम्ही स्किप केली तरी चालेल किंवा याऐवजी खाण्याचा लाल रंग सुद्धा वापरू शकता. नंतर पाव चमचा आलं आणि लसूणची पेस्ट टाकायची आणि हे सर्व हलक्या हाताने एकत्र करून घ्यायचं. एकत्र करून झालेला आहे. मस्त लाल रंग आलेला आहे बेडगी मिरची पावडरमुळे. यामध्ये 1 चमचा मैदा टाकायचा, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकायचं आणि परत सर्व हलक्या हाताने एकत्र करायचं. तुम्हाला हे जास्त क्रिस्पी हवं असतील तर यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता. याला थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी 1 चमचा पाणी टाकायचं आणि एकत्र करायचं. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर सोया वडीवरती छान कोट व्हायला हवा. तुम्ही बघू शकता छान कोट करून झालेला आहे. याला आपल्याला 5 मिनिट असंच मुरवत ठेवायचं. मुरवत ठेवल्यामुळे मसाल्यांचा फ्लेवर छान आतपर्यंत जातो. 5 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता. आता याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. सोया मंचुरियन तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये सोया वडी टाकायच्या. एका वेळेस खूप जास्त टाकायचं नाही. जर तेलामध्ये जेवढ्या बसणार तेवढ्याच टाकायच्या आणि एकमेकांना चिकटणार नाही याची काळजी घ्यायची. एका वेळेस खूप जास्त टाकल्या तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि तेल प्यायला लागतात. सोया वडी आपल्याला मीडियम टू हाय हीटवरतीच तळून घ्यायचे आहेत. कमी हीटवरती सुद्धा ह्या तेल पेतात आणि मऊ पडतात. सोया वडी आपल्याला छान तांबूस रंग येईपर्यंत तळायच्या आहेत. तांबूस रंग आल्यानंतर ह्या छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. सोया वडीला छान तांबूस रंग आलेला आहे. मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेले आहेत. तुम्ही याला चाट मसाला टाकून असं सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतात. याला आपण काढून घेऊ. आता आपण पुढची स्टेप बघू. एका वाटीमध्ये मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये जवळपास अर्धा ग्लास पाणी टाकायचं आणि याची स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची. ही पेस्ट आपल्याला ग्रेव्हीला थिकनेस येण्यासाठी वापरायची आहे. पुढची स्टेप बघू. एका कढईमध्ये 1 पळी तेल टाकायचं. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला लसूण टाकायचा, बारीक चिरलेली अद्रक टाकायची आणि 10 ते 20 सेकंद तेलावरती परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर यामध्ये 2 हिरव्या मिरच्या चिरून टाकायच्या. इथे मी थोड्याशा मोठ्या आकारात चिरलेल्या आहेत. मिरच्या पण थोड्या वेळ परतून घ्यायच्या. नंतर यामध्ये मोठ्या आकारात चिरलेला कांदा टाकायचा, मोठ्या आकारात चिरलेली सिमला मिरची टाकायची आणि टोमॅटो सुद्धा मोठ्या आकारात कट करून टाकायचं. भाज्यांची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. भाज्या पण आपल्याला अगदी थोड्या वेळच परतायच्या आहेत. ह्या आपल्याला शिजवून घ्यायच्या नाही आहेत, तर थोड्याशा क्रंचीस राहू द्यायच्या आहेत. यामध्ये आपण सॉसेस ॲड करू. 2 चमचे सोया सॉस टाकायचा, 2 चमचे टोमॅटो केचप टाकायचं आणि 2 चमचे रेड चिली सॉस टाकायचा. सॉसेस सर्व एकजीव करून घेऊ. सॉसेस एकत्र करून झाल्यानंतर यामध्ये बनवलेली कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकायची. कॉर्नफ्लॉवरची पेस्ट सुद्धा आपल्याला सॉसेसमध्ये एकजीव करून घ्यायची आहे.
यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे थोडंसं जपून टाकायचं. ही पेस्ट आपल्याला सॉसेस बरोबर छान शिजवून घ्यायची आहे. गरज पडली तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी वाढवू शकता. कॉर्नफ्लॉवरची पेस्ट शिजवून घेतल्यामुळे कॉर्नफ्लॉवरचा कच्चा फ्लेवर पण निघून जातो आणि ग्रेव्हीला छान थिकनेस येतो. आपण ड्राय सोया मंचुरियन चिल्ली बनवणार आहोत, त्यामुळे आपल्याला सॉस थोडासा घट्टच हवा आहे. मस्त रंग आलेला आहे आणि परफेक्ट असा थिकनेस पण आलेला आहे. यामध्ये तळलेले सोया वडी टाकायची आणि ग्रेव्हीमध्ये छान एकजीव करून घ्यायची. ग्रेव्ही सोया वडीवरती छान कोट व्हायला हवी. मीडियम गॅसवरती 2 ते 3 मिनिट सोया वडी आपल्याला ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायची आहे. यामुळे ग्रेव्ही सोया वडीच्या छान आतपर्यंत जाते आणि सोया चिली मंचुरियन छान ज्युसी आणि सॉसी होतो. यावरती बारीक चिरलेला पातीचा कांदा टाकायचा आणि एकत्र करायचा. कुठलीही चायनीज डिश असो, यावरती पातीचा कांदा असेल तर खूप छान अशी टेस्ट येते. अशा प्रकारे सोया मंचुरियन चिल्ली खाण्यासाठी तयार आहे. याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मस्तच खूप सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे, रंग अप्रतिम आलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मस्त ज्युसी झालेला आहे. तुमच्या घरी पण अशी सोया मंचुरियन चिल्ली किंवा सोया वडी मंचुरियन चिल्ली तुम्ही बनवून बघा आणि मी बनवलेली सोया मंचुरियन चिल्ली तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. सोबतच तुम्ही राधिका द रॉयल टेस्ट या चॅनलवरती नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. बेल बटन दाबून ऑलवर क्लिक करा.